श्रीमंत व्हायचं असेल तर या गोष्टी 100% टाळा. यात पहिली गोष्ट म्हणजे रिटायरमेंटच्या पैशाला हात लावू नका. EPF आणि NPS हे तुमच्या भविष्यासाठी आहे, हे लक्षात असू द्या. पैशांची खूपच गरज असेल तर इतर पर्याय वापरा. पैसे उधार घ्या, कारण एकदा तुम्ही EPF मधून पैसे काढले की पुढच्या वेळी तुम्हाला थोडीशी गरज असेल तरीही तोच पर्याय दिसेल. नंबर 2, डोंट पुट ऑल युअर एग्स इन वन बास्केट. अर्थात सगळी गुंतवणूक एकाच स्टॉक मध्ये एकाच प्रकारात करू नका. पोर्टफोलिओ मध्ये व्हेरिएशन ठेवा असू द्या. स्टॉक्स, म्युच्युअल फंड, सोनं, बॉन्ड्स अशा पद्धतीने तुमची गुंतवणूक डायव्हर्सिफाय करा. नंबर 3, हयात असतानाच सर्व काही मुलांच्या नावे करू नका. मोठमोठ्या प्रॉपर्टी गिफ्ट म्हणून देऊ नका. एक मृत्यूपत्र तयार करा, त्यात नीटनेटकी वाटणी करा, म्हणजे हयात असताना तुम्हाला आणि हयात नसताना तुमच्या नातेवाईकांना त्रास होणार नाही. बाकी वृद्धापकाळात सुरक्षित आणि समाधानी आयुष्य जगायचं असेल तर आता काय करायला हवं हे आपण पुढच्या पार्ट मध्ये पाहणार आहोत. त्यासाठी पैसा पाणीला फॉलो करून ठेवा.